कटला रे सुभाष राजे काय चिंतामणी पाहिलं पण आता जोरात मत होता नका रोड जर सटका गादीवर घसरण पड पाया बियर बसत कोण चटाम बाबा बाबा ना ते वाडे का बाबा होय गेलो होय दुसरा बाबा दुसरा बाबा बरोबर हे बाबा तो माहिती होती तू हट जा ती अडे मग ते महिना लागे मग ए चल बदनात चल तू काय ए चिकन तो वाडा शिलो ना वडो तो सटका आता म्हणजे गप्पा अरे हो थर लागता चालू दे भजन चालू होतं ना ए बमी दोन वडे आले एका घाल पहिले एका दोन वडे घाल हे देवळाकडे ये का मग म्हणा चला देवळाकडे का हो चल मरे बन जा बोल बोल भाई रवा ना रवा ना बिल काय येतं मग एक नंबर ओढ होतो ना तू काय आवडलं दोन खाल्लं तू किती सोनू खाल्लं ए तू किती खाल्ले वडापाव 3 2 मस्त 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 मजा येईल